दिवसाचा गोंडा फुटायला सदा जिखळीच्या ओढ्यात आला इतक्या सकाळी त्याला घाम फुटलेला घटाघटा तांब्या दोन तांब्या पाणी प्यावं असं वाटू लागलेलं खडकाच्या बेचकांडात चुळकाभर पाण्याचं डबकं होतं तिथं तो आला पाण्यावर पान निवळ्यांचा पाठ शिवणीचा खेळ चाललेला कोणती पुढं आणि कोणती मागं कळत नव्हतं नागमोडी पळता पळता गर्रकन वळत होत्या त्यांच्यावर नजरच ठरत नव्हते हपलवी असच आहे पाठशिवणीचा खेळ उगाच नको त्याच्या माग लागायचं जे कधीच गवसणार नाही तिच्या आशा धरायची त्यानं गर्रकन गिरकी मारायचे आपण मोकळंच हातचं विजायाच सदानं एकदम पाणनिवळ्यावर झडप घातली मूठ गच्छ दाबून धरली हात बाजूला घेऊन हळूच उघडली हात रिकामा सदा भकास हसला पान निवळ्यांचा खेळ परत सुरू झाला एकमेकांना हुलकावण्या देत त्या सदालाही हुलकावण्या देऊ लागल्या सदा जुगारी माणसासारखा त्यात गुंतत चालला हा नाही पुढचा डाव तरी जिंकू निवळ्या गिरक्या मारत होत्या सदा हरत होता सदाच्या हातातील कासऱ्याला ओढ बसली तो भानावर आला लक्ष सोन्याकडे गेलं सोन्या अरे पाणी प्यायला म्हणून आलो आणि सगळंच इसारलू बघ चल तू बी पाणी पे, ये सदा दोन उजळी पाणी प्यायला आणि बैलाला पुढं ओढलं बैलानं पाण्यावरून जीप फिरवली पाण्याचा वास घेतल्यागत केला आणि मान फिरवली आजा राजा तुला बी पाणी गुवाड लाग ना रे ये अरे माझ्यावर राग धरू नका बाबा मला तरी वाढ वाटते होई र पण सगळ्या पुढंच माझ हात पाय टेकल्यागत झालं या मी तरी काय करू जवळ हाय तवर मी तुझी तान ताणभोगी विचारणार बघणार खरं खर माझ्या माघारी तुला कोण बघायचं मी मी मनातल्या मनात, मनात उगाच खा बडबडलोय घागरीत पाणी डसमाळ लागत घागरीत डसमाळलेल्या पाण्याचा आवाज तरी येतो या पण माझ्या मनाचं डसमाळणं कुणाला ऐकू जाणार रीती घागर भरल्यावर डसमाळणं थांबत पण माझं रितं मन कसं भरायचं हाव न आ असं खोळ्या बैलाच्या तोंडाकडं काय बघत बसला त्याला काही सोनं लागलं या होय लाग कुणीतरी हेड्या बैलाची सांगड घेऊन आलेला हेड्याच्या बोलण्यावर सदा स्वतःशीच बोलू लागला अरे खोळ्या गिरस्ता माझ्या बैलाकडं सरळ बघ अरे बघ अख्खा बैल सोन्याचा हाय माझा म्हणून तर त्याचं नाव सोन्यात ठेवलं या अनुन सोनं लागलं या काय कसला र तू हेड्या सोन्याला घेऊन सदा वाट चालू लागला हेड्या आणि सांगडही चालू लागले सदा आपल्याच नादात सोन्या अरे माझ्यावर तुझा किती रे विश्वास माणसाच्या जातीवर एवढा विश्वास ठेवणं बरं नवर भटा बामणाच्या साक्षीनं लगीन लावलेल्या बायकूला लोक जिती जाळते ती तिथं तुझ्यासारख्याची काय कथा का मी तुला ऐकायला निघालो या आणि तू माझ्या विश्वासावर खुशाल येतोयस मीच उलट्या काळ जाचा माझ्यापरास तुझ्याजवळ माणूस के हाई तुझी मानी, आमची जात बेईमानी केसानं गाळा कापणारी खाल्लेल्या अन्नाला न जागणारी तिथंच तगड्यावर करणारी कोळ्या कुंभातून आलेली कोळी हिरवी पालवी डोकं वर काढून सूर्यनारायणाकडे पाहू लागली त्यांना आपल्या सहस्त्र हातांनी सोन्यासारख्या पिवळ्या धम्मक उन्हाची उधळण केली हिरवट सोनेरी पानं लकाकू लागली नटून थटून बसलेली सृष्टी लाजू लागली जास्तच मोहक दिसू लागले बैलाच्या गळ्यातील घंटानात शांत वातावरणात घुमू लागला चिमणी पाखरं घरट्यातून डोकावू लागली पानांच्या गर्दीतून पाखरू कुळीव कुळीव करू लागलं पानं हसरी झालीय सदाला मात्र तो आवाज भेसूर वाटला तो जाम भडकला चायला अरे मला बघून हिला कुळवायचं सुचतय बैल इकल्यावर माझ्या बाण कुळवलं होतं का तुझ्या ऊन वर चढलेलं चाप लागतेली डोकीवर माशा घोंगावू लागल्या किती हकलल्या तरी डोकीवरच घोंगावत पुढं पुढं जात भारी चिकट माणसाबरोबर गावात शिरणारी गावाचा शोध घेणारी तेवढ्या प्रवासात डोकं खाणारी सदाला माशांचं घोंगावणं म्हणजे डोकीत विजेचा प्रवाह सोडल्यागत वाटू लागलं कानांचे पडदे फाटत आहेत पातळ राडीवर दगड आपटल्यावर राड उडते मेंदूचं झालं आहे रस्त्याकडेच्या शेतातल्या ओरडणाऱ्या पाखराला त्यानं रागानं दगड मारला पाखरू फडफडत जरा दूर जाऊन बसलं पावन त्या बिचाऱ्याला का मारलं का म्हणजे मला चिडवतोय तो शेतकरी दाताडा म्हणतोय दगुड मारला तरी तकडं जाऊन बोमलाय लागले होय मला वाटलं का माझ्या बडबडण्याचा राग त्याच्यावर काढला असा वाटत आ नव तुम्ही काय म्हणत होता नव तुमचा बैल बी सांगडीत घाला म्हणजे मोकळं चालय बरं हो डोसक बिसकं फिरलं काय पाहुण का व काय झालं माझा बैल सांगडीत घालायजोगा वाटला होई तुम्हाने कापायला ऐकायच्या बैलाच्या जोडीला माझा बैल बांधता वय अव अव असल शेतकऱ्याचा बैल हाय तो या सांगडीत जाणार नाही ह्याला ब्या शेतकऱ्यालाच ऐकणार आपलं विजेनं सांगडीतल्या बैलागत नशिबाचा हेड्या आपल्याला हाकणार संकटाचं बाजार फिरवणार काळाच्या कत्तलखाण्या ढकलणार त्याच्या मनात येईल तसं करणार तुमच्या गुणाची पारख होणार आहे गुणाची पारख झाल्यावर त्याला नशीब कसं म्हणायचं आणि ह्याला हेड्या तरी कसा म्हणायचा पुढच्या माणसाला तिढ्यातनं न बोलणारा हेड्या कसला हेड्यानं तिडा टाकला नाही एवढा लाडका बैल हाय काई ला, काई ला असल बर का काढल ये एक वेळ काहीतरी प्रसंगाने इकायला काढला असेल म्हणतो तुम्ही बरं त्याला एकत घेणारा शेतकरीच कसा भेटेल बरं खाटीक भेटला आणि बैल कापायला गेला तर व पाहु ह्याच्या तोंडात काय घालाव अरे अरे जरा ग्वाड बुल की हराम खोरा चांगला बोललास तर तुझ्या बाची काही बाबळ बुडल का अरे अरे मी याला माझ्या लेखरावानी सांभाळलाय लुळ्या पांगळ्या परपंचासाठी सोसायटीचं कर्ज काढलं कर्जातच बुडालो घरादारावर जप्तीची नोटीस आली कर्जमाफी होणार कर्जमाफी होणार म्हणून सगळी बोंबलत होती पुढाऱ्यांनी भाषणं बी केली गावानं पुढाऱ्यासनी चांगलं जेवण दिलं गांडीला हात पुसत पुढारी गेलं आणि हिकडा आमच्या नरड्याला सोसायटीनं फास लावला या सगळं उपलान्यागत झालंय त्यात त्यात बैल बिजायाचा वखत आला या म्हणून बाजार दाखवायला नेतोय नाहीतर नाहीतर पोटच्या पोरागत सांभाळलेल्या सोन्याला मी ऐकते होईरा काळजातला घास घालून ह्याला सांभाळाय माझ्या लेकीनं ह्याला किती जीव लावावा उठलं सुटलं सोन्या सोन्या करायचे वट्यातनं त्याला खायाला आणायचे त्याच्या अंगा खांद्यावर खेळायचे दिसभर सोन्याच्या अवतामाग पाळायचे त्याला त्याला वाळक्या दोडक्यानं घासायचे शेजाऱ्याच्या बैलापेक्षा पांढरा दिसावा चकाकावा म्हणून झटायचे बळीच्या पखागत पांढरा करायचे गणाच्या बैलाला नावं ठेवायचे बाजारातून पाव वटरा आणलं तर आधी सोन्याकडं पळायचे आपल्या पावातला पाव ती सोन्याला चारायची आईला लेकरू चिकटल्या ग चिकटायचे नांदायला ना जाताना भावाच्या गळ्यात पडून रडावं तशी सोन्याच्या गळ्यात पडून रडली शो माझा काळजाचा तुकडा अरे दुसऱ्याला कसा देऊ रे हो म्हणतोय खटेक भेटला तर अरे तुझ्या तोंडात काळ्या कुत्र्याचा घालावा का माझं बैल असा वाटेवर पडलाय भई हा का बाजारातलं भाजीपाला तो हो? अरे अरे माझा गभरो हाय्य हो? माझा ढाण्या वाघ हाय्य हो? सोन्या माझा जीव आहे सोन्याला ऐकायचं म्हणजे आपला जीवच काढून द्यायचा सदा मनाशीच बोलत चाललेला त्यानं मोठा औंढा गिळला गळागच्च झालेला शिरात आठरलेल्या कळ मारली अकरसलेल्या तोंडावर हात फिरवून मनावरचा ताण कमी करायचा प्रयत्न करू लागला चालता चालता थांबू लागला सोन्याच्या अंगावरून तोंडावरून हात फिरवू लागला हेड्याच्या मनात सोन्याला गटवण्याचे आढाखे सुरू झालेले गुरांचा बाजार फुल्ल भरलेला जनावरांची पारख व्हायची हेडे मध्यस्थी करायचे व्यवहार व्हायचा जनावरांचा मालक बदलायचा सगळा बाजार हेड्यांच्या मनावर म्हातारी आजारी किरकोळ जनावरं लगेच खाटिक खाण्याची वाट चालू लागायची सोन्याभोवती हेड्यानी गाराडा घातला पारध्यानी सावजाभोवती घालावा तसा हाकार्यानी हाक घातल्यागत हेडे ओरडू लागले सदा हेड्याच्या बोलण्यानं गुदमरून गेला एक एक बोलणं काळजाला भूक पाडणार हा बोला केवड्याला द्याचा बैल आता यासनी कस सांगू पोटच्या पोराची किंमत कशी करावी आ? आ, मी कस सांगू तुम्हीच बोला की पाऊन बैल तुमचा मग किंमत आम्ही कशी सांगावी आ सांगा तुम्हीच अ तीन हजार काय तीन हजार आहो काय हत्तीची किंमत सांगितली का काय औ औ किती मोठा घास घेता या तोंड फाटेल की बैल कापला तर दहा किलो भरल का बैल कापायचं नाव काढल्याबरोबर सदाच्या मस्तकाची शिर टम्मकन फुगली थडथडू लागली तो चिडला भुवया तांडल्या नागपुड्या फुरफुरल्या आपण बैल विकायला आलोय बाजारात सतरा प्रकारचे लोक वाटेल तसं बोलणार हे सगळं विसरून गेला त्याच्या मनावरचा ताबा सुटला संतापानं तो थर थर कापू लागला धावून हेड्याच्या अंगावर गेला झपाटल्यागत बोलू लागला काय र अरे कोणाचा बैल कापतू तु यास तुझ्या बाची किंमत बोल अरे तुझ्या बाला कापतो मग बघूया किती किलो भरतंय माझ्या सोन्याला कापायला आलाय दोघेही एकमेकाच्या अंगावर धावून गेले चांगली झुंबा झाली गोंधळ वाढला लोकांनी त्यांना बाजूला केलं बघून घे अरे घे घे काय बघायचं ते बघ नाही बैल कापायला नेला तर नाव बदलून ठेवू हा बैलाला नुसता हात लाव नाही उभा तोडून बाजारात खिरापत वाटली तर बापाचं नाव नाही सांगणार दोघेही बडबडत राहिले सोन्याही बिथरलेला त्यालाही खुळ्यागत झालेलं सगळंच नवीन तो भुललेला त्यानं पुढच्या वैरणीला तोंडही लावलेलं नव्हतं सदाच्या फडक्यातली भाकर वाळून दगड झालेली सदा सोन्याच्या अंगावरनं हात फिरवू लागला सोन्या मालकाला चाटू लागला हेड्यानी बरोबर बर डाव केला सदाच्या बैलाकडे येणाऱ्या गिरायकाला ते धुडकावू लागले बैलात नसलेले दोष दाखवू लागले पाठीवर पन्हाळ आहे शेपटाला गोंडा आहे पायात फेंगडा हाय शिंगात वाकडा पाठीवर भवरा एक का दोन सगळ्या अवगुणच अरे ह्याचं डोळं फुटल्यात अरे अरे सरळ माणसाच्या डोळ्यानं सोन्याकडे बघा माझ्या कसा नुसता चित्रावानी दिसतोय भाल्यासारखी शिंग चाफ्याच्या पानागत कान कान्हायती पाणीदार डोळ भगळ्या चकाकतोय अंगावर माशी बसवून घेत नाही अवताला झोपला ना तो कधी माग राहणार नाही अरे नाव सुद्धा घ्यायला लागत नाही हरणागत चाल हाय माझ्या सोन्याची आणि ह्याच नि पाय फेंगणं दिसते ते अरे अरे तुमच्या डोळ्यातच वडस वाढल्या ती अगोदर काढा म्हणजे सरळ दिसल तुम्हाला वाकड्यानं काढलेले असनी सगळं जग वाकडं दिसतं या एक एक असते या एक एक टाईम असतय म्हणून गप्प बसायचं आहे काहीतर काहीतर मला तर सोन्याला एकावं वाटतंय वय घरातलं जुनं भांडं ऐकून नवं घ्यायला येत नाही आणि हो तर बैल आहे बैल दुसरा बैल मिळायचा नाही मग सोन्याचं तर नावच काढाय नका आता तर शेतातली कामं बी सपत आल्यात मग घरात बसून वैरण घालायला कोण बैल घेईल त्याला पाऊस बी दडी मारून बसला बस वर या वर्षाला अशीच टांग देतोय सगळी खाटकच जमल्यात इथं शासनी शासनी मेल्यावर नरकात सुधीक जागा मिळणार नाही पर, पर माझ्या सोन्या ह्या दिसात कमी किमतीला जनावरं मिळत्यात म्हणून एखादा गरीब बैलाच्या कन्वचा शेतकरी येईलच वाट बघाय काय जात आहे सदा वैतागून गेला डोळ्या पुढं जप्ती दिसू लागली इकडं आड तिकडं विहीर आत्ता विकला तर कापाळला पर, पर उद्या जप्ती आली तर दिवस कलून गेला बाजारातली गर्दी कमी होऊ लागली हेडे सदाकडे बघून हसू लागले त्याला खिजवू लागले बैलाच्या बाजारात ढाण्या वाघ आलाय बघितलं का वाघाला कापायचा नाही म्हणके मग अरे गळ्यात बांधून हिंडायच हे वाघाला दात नाहीत बरं का अजो वाघ शिर डिगत दिसतो यासनी माणसान काढले का अरे इथं माझ्या पुढं नशिबात काय वाढलं या अरे ह्याच नि गमती सुचत्या ते अशा वागण्यानं अंगात किडं पडून मरशील कलीचं युग म्हणत्या ते खरं आहे सोसायटीवाल्याने दोन हजार मंजूर करायला पाचशे रुपये खाल्लं आल्यानं पैसं वाड्यावर उडून गेला एक काम धड झालं नाही ह्याने पैसे खायाचं अरे आमच्या घरावर जपत्या ज्यानी खून करायचा ना आमच्या गळ्याला फास देव बी कुठं डोळ झाकून बसलाय हा का त्याला बी लाच खायाची सवय लागली आ हा कशाच काही खरं आहे शेवटी सकाळी येऊन गेलेलाच पटकेवाला आला सदाच्या पुढ्यात चवड्यावर बसला हातात बैला पुढचं चिपाट घेऊन चोयट्या सोलत बोलू लागला न पाव न आय मग व्यवहार करायचं काय बाजारात आलो या मग व्यवहार कराय न गो आहे नाही मग आगत बोला शेतकरीच आहे पण जागीरदार नव्ह माझा जा बैल मेला या जोडी फुटली म्हणून बाजारात आलोय तुम्ही बी बैलाच्या कुणवच आहे म्हणून म्हणतोय पटल अशी किंमत बोला मी जास्त बोललो नाही पाहुणे पाहून नुसतं पैशाकडे बघून चालत नाही पैसा काय हो आज आहे उद्या नाही पण बैलाचा आशीर्वाद लागते तिची किंमत पैशात कशी होईल बरे सदाला बरं वाटलं बैल शेतकऱ्याच्या घरात जातोय पैसे कमी आले तरी चालतील पण हे गिराईक हातचं सोडायला नको आपली बी मान मोकळी झाली असा विचार करून सदानं व्यवहार पक्का केला बैलाचा कासरा सोडताना सदाला काळीज झारवूलगत झालं मनच गायब झालं तापलेल्या तव्यावर पडलेल्या भाकरीगत त्याला भेगा पडल्या जाळाच्या धडाक्यानं पापुद्रा करपावा तसं झालं सोन्या चालला तसं सदा एकदम म्हणाला पाहुणा जरा थांबा आ का जरा तंबाखू काढा केव्हा सोने आणखी घटकाभर आपल्या जवळ थांबावा म्हणून त्यानं निमित्त काढला तंबाखू आम्ही कुठं खातो या तंबाखू नाही मग सुपारीच खांड तरी आहे का अच्छा अच्छा पान सुपारी तंबाखू तसला अजाबाद असण नाही आपल्याला एकदम क्लिअर माणूस आहे सगळ्या बाजूनं सरळ भाकरी म्हणून चपल्याच्या गटोळाची शपथ घ्यायला मी काही हिडी नव दोन टाईम खायला मिळालं की काम फक्त त्यातनं कवा आजा फिजारी पडलो तर च्या मग तू साखरेचा असू दे तर गुळाचा सदा गप्पच झाला त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या शो पान तंबाखू खाणार नाही इडी वाढणार नाही ह्याला कसलंच यसन नाही दिसभर सोन्याला येऊ आऊताला झुपल तंबाखू खायाला सुधीक आऊत उभा करणार नाही मग मग माझ्या सोन्याला इसावा कसा मिळायचा दिसभर बैलासने राबवणाऱ्या जवळ माणूस की द्या यावर मोडावा सोन्याला माघारी घ्यावा आपण सटवीनं जसं लिवला असेल तस होईल वय पर, पर उद्या घरावर जपते सोन्याला वडून घेताल उद्या खटका उभा करत्याल संध्याकाळी त्याला खायला घालायचं म्हटलं तर घरात चार चिपाड सुद्धा नाही ते घरात उपाशी बांधण्यापरास कसा का असला या आल्याला यो शेतकरी हाय गेल्यावर त्याच्या पोटात चार घास जात्याल आपल्याकडं उपास मारीनं ढोपर वर आल्यात पाट भगाळ अंगात ताकद राहिली नाही दुसरं कुठलं गिरायक बळायचं आहे आता हाय हेच बरं आहे बर आहा, पाउन। आ हा चलू का पाहुन हा चलतास हा जावा पण माझ्या सोन्याला चांगला सांभाळा उन्हाचा आऊ थांबवा हा बैलासनी तेवढाच इस वाटावा मुखी जनावर दुखल्या खोपल्याला कसं सांगते बैलासनी मारून ये मुख्या जनावराचा सराफ लय वाईट त्यासनी जीव लावला तर घरात सोनं पिकल बघा हा हा बर बरं चल तू ना दिस बोडाय गेला लांब चप्पा लगा आहे जावा म्हणा पर, पर थांबा सोन्याला जरा भाकरी तर चारतो हो। सदानं टावेलात गुंडाळलेली भाकरी बाहेर काढली भाकरी दगडागत कठीण झालेली आता खाऊ की मग खाऊ असं करीत तशीच राहिलेली भाकरीवरची वासनाच उडालेली सोन्याले का खरं खा भाकरी खा शो शो माझ्या हातचा शेवटचा घास खा या जन्मात पुन्हा गाठभेट होईल तुझ्यामुळं आम्ही पोटाला घास भर खाल्लो या नाही जीव लावलास गड्या नाही जीव लावलास खा भाकरी खा अर मान फिरवू नकस र असं सदा बारक्या पोराला घास भरवावा तसा बैलाला घास भरवू लागला त्याला कुरवाळू लागला डोळ्यातनं पाणी गाळत त्याचं मुख घेऊ लागला हातातली भाकरी कधीच संपवू नये असं सोन्याला घास भरवत राहावं असं त्याला वाटू लागलं हातातली भाकरी संपली सोन्याच्या कासऱ्याला ओढ बसली सदाच्या काळजाचा तुकडा तुटला सोन्याचे पैसे खिशात विस्तव ठेवल्यागत वाटत होत मढ वाढवल्यागत सदा पैसे वागवत गावभर फिरला खुळ्यागत मोकळ्या हातानं घराकडे जाऊच वाटेना पावलं शिळेगत जड झाले मुंग्या आल्यागत बधीर महारोग्यागत पाय ओढत सदा चाललेला फाट्याजवळ सदाची नजर गेलेली सोन्या सांगडीतूनच चाललेला सदा सोन्या असं म्हणून मनातच ओरडला पळत जाऊन सोन्याला मिठी मारावी असं त्याला वाटलं छाती बडवावी तोंड दगडावर आपटावं डोळे फोडावेत आणि धरणीत असंच गडप व्हावं असं वाटत होतं पण शरीराची हालचालच होत नव्हती सोन्या हंबरतोय त्याच्या डोळ्यातून पाणी गळतंय तो आपल्याला बोलावतोय असं वाटू लागलं सांगड हाकणारा हेड्या सदाकडं पाहून हसू लागला सोन्या मान वळवून वळवून मागं पाहू लागला सदाला हुंदाडून आलं भोऱ्यात अडकल्यागत झालं पाण्याबरोबर वर गोल गोल फिरत तळाशी गेल्या गत परत वरती आल्यागत आतल्या आत घुसमटल्यागत झालं आणि आणि सदा सह पुरी सांगडच भोऱ्यात अडकली गोल गोल फिरू लागली